नमस्ते. मी आज मसाला डोसा बनवते आहे. ते पण घरगुती आहे आणि लहान मुलांसाठी ते भाजीचं वगैरे आहे ना, ते बनवते. छोट्या मुलांसाठी पण आणि सर्व मोठ्या माणसांसाठी सुद्धा. आता त्याचं साहित्य दाखवते. हा कांदा आहे. हा कांदा बारीक कापला आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना हे 2 मिरची घेतले आहे. मिरची घेतल्या म्हणजे असे उभे चिरून घेतले आहे बारीक करून, त्याच्यातलं बी काढून टाकलं आहे का मुलं खातात ना म्हणून. आणि अद्रकनी लसूण आहे. ही कोथिंबीर आहे. हे बटाटा आहे. एक बटाटा मोठं घेतलं, ते धुवून साल काढून आहे ना किसून घेतलं आहे. आणि हे भोपळा आहे. हे लाल भोपळा म्हणतात ना, तो हा घेतला आहे. हा थोडासाच घेतला आहे. आणि हे टोमॅटो आहेत. 2 टोमॅटो घेतले आहेत बारीक करून. आता याची आहे ना मी भाजी बनवणार आहे. हे उडदाची डाळ आहे 1 वाटी. उडदाची डाळ भिजत ठेवली होती, 2 तास झाले. ही मुगाची डाळ आहे. हे तांदूळ आहेत. हे मीठ आहे. हे फोडणीसाठी आहे ना, भाजीला फोडणीसाठी हे मोहरी आणि जिरं आहे. हे हळद आहे आणि हे तेल आहे. आता मी काय करते, पहिले भाजी घालून घेते कारण भाजी शिजायला पाहिजे ना. भाजी शिजायला टाकते आणि डाळ तांदूळ वगैरे आहेत ना हे मिक्सरला लावून वाटून घेते बारीक करून. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकते कारण ती भाजी फ्राय करायची आहे ना. गॅस बारीक करते. हे मोहरी आहे आणि हे जिरं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा मिरची टाकते. जरा कांदा भाजला ना मग नंतर हे लसूण अद्रक टाकायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे अद्रकनी लसूण टाकते. आता त्याच्यामध्ये हा भोपळा घेतलाय ना, लाल भोपळा, तो टाकते. फोडा आहेत ना जरा शिजायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते म्हणजे टोमॅटो पण शिजतील आणि ती फोडं पण शिजतील भोपळ्याची. आता हे जरा साळून आहे ना ढवळून त्याच्यावर झाकण मारते. आता झाकण ठेवते. भाजी वाफेला लावली आहे. तोपर्यंत आहे ना हे मी डाळ तांदूळ वगैरे आहेत ना ते पाणी नाही घ्यायचं. हे सगळे आहेत ना दळून काढायचे एकदम मिक्सरला बारीक करून. ही उडदाची डाळ आहे 1 वाटी. ते कसं स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे कारण त्याला पावडर वगैरे मारलेली असते ना म्हणून. ही मुगाची डाळ आहे. हे आता मिक्सरला लावून घेते. दोन भाजी बघूया आपण शिजली काय. जरा ते बटाटे टाकायचं आहे त्याच्यामध्ये. भोपळा कसा किसून टाकायचा होता पण ते लक्षात नाही आलं ना, पटकन फोडं करून टाकली, नाही तर ते एकदम लगेच शिजली असती भाजी. हळद टाकते. थोडी हळद टाकायची. थोडं झाकण मारून ठेवते आणि ही डाळ आहे ना हे मिक्सरला लावून दळून घेते. थोडं पाणी टाकून आहे ना असं घट्ट करून घ्यायचं. डोश्याचं पीठ आहे ना ते असं. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते कारण भाजीमध्ये पण मीठ आहे ना. परत एकदा लावते मिक्सरला
थोडंसं म्हणजे जास्त पातळ नाही करायचं. हे असं वाटून घ्यायचं चांगलं घट्ट एकदम. भाजी बघूया शिजली काय. भाजीला चांगली वाफ लागली आहे. गॅस कमी होता. आता त्याच्यामध्ये हे बटाटा टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बटाटा टाकते पिसलेलं, आणि कोथिंबीर आहे ना मी त्या पिठामध्ये टाकणार आहे. गॅस जरा फास्ट करते आणि मीठ टाकून घेते. ते चांगली ढवळते आहे. ही भाजी शिजली ना मग पटकन डोसे बनवायला तयार. गॅस कमी केला आहे आणि ती फोडं आहेत ना त्यानं मी असं मॅश करते जरा. भाजी अशी मॅश करून झाली आहे चांगली आणि शिजली आहे पण. जरा बटाटा टाकला आहे ना म्हणून जरा वाफेला लावते. जरा गॅस जरा फास्ट करते नी, कारण ते बटाटे शिजलं पाहिजे ना म्हणून. आता झाकण मारते 1 मिनिटासाठी. हे पीठ आहे ना दळलेलं सगळं डाळी त्याच्यामध्ये आहे ना ही मी अशी कोथिंबीर टाकणार आहे. का माहिती आहे मग ते डोसा आहे ना चांगला हिरवा आणि सफेद दिसेल कलरमध्ये म्हणून. भाजी बघूया आपण शिजली काय. मस्त शिजली आहे. छान झाली आहे भाजी. आता मी डोसा बनवते. भाजी खाली उतरून ठेवते म्हणजे थंड व्हायला पाहिजे ना भाजी म्हणून. आता मी तवा ठेवला, गॅस पण पेटवला आहे. आता थोडं तेल टाकते आणि डोसा बनवते. आपला घरगुती डोसा मुलांसाठी, मोठ्या माणसांना सुद्धा. नाही तर मोठी माणसं रागवतील माझ्यावर, म्हणतील आमच्यासाठी काय नाही. हे असं पीठ तयार करायचं. हे बघा फक्त मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे थोडी, म्हणजे असं थोडा कलर यायला पाहिजे म्हणून पिठाला, तर प्लेन दिसतो ना म्हणून. आता मी तुम्हाला डोसा टाकून दाखवते. असं टाकायचा आणि हळूहळू आहे ना असा फिरवायचा. आता मी त्याच्यामध्ये झाकण ठेवते. हे असे लहान लहानच बनवायचे आपले घरातच. झाकण ठेवते म्हणजे आतून वरून खालून असे शिजतात ना मग म्हणून, कारण ते फिरवायचे नाही आहे. गॅस बारीक केला आहे, जरा फास्ट करते. आपण झाकण खोलून बघूया. मस्त भाजलं आहे. आता मी त्याच्यावरती भाजी टाकते. हिचा डोसा आहे ना हा बघा असा खालून निघतो, हा बघा असा हलतो पण. तर मग आता भाजी टाकायची त्याच्यावरती. जरासं तेल असं वरनं सोडायचा थोडंसं कडेनी, पण भाजीमध्ये पण तेल आहे म्हणजे वरती कसा सुका डोसा आहे ना म्हणून. परत झाकण ठेवते म्हणजे थोडं भाजीला पण त्या वाफ लागली पाहिजे. थोडा गॅस फास्ट करते. आता गॅस बारीक करते आणि झाकण खोलते. मस्त वाफ लागली आहे. आता तो आहे ना असा मोडायचा. असा दुमडायचा तो. असा, आणि त्याच्या ना वरती 2 भाग करायचे. असे 2 भाग केले. अजून तुम्हाला एक करून दाखवते. तुम्हाला परत अजून का करून दाखवते.
तेल कसं असं थोडा लावायचा, कारण ते पीठ पण शिजायला पाहिजे ना, म्हणून. असं 1 चमचा घ्यायचं पीठ. हे पीठ आहे ना असं गोल फिरवायचं हळूहळू, जेवढं पातळ होईल ना तेवढं. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते, जरा गॅस फास्ट करते, गॅस कमी करते आणि झाकण खोलते. मस्त डोसा शिजलाय. आता मी त्याच्यामध्ये ना हे बघ असं डोश्यावरती तेल लावायचं जरासा. मी मगाशी कसं ते विसरले, नंतर तेल टाकलं. असं डोश्याला जरासं तेल लावायचं. आता त्याच्यावर आहे ना भाजी टाकायची. ही भाजी अशी रुंद करायची, जेवढी होईल तेवढी. ही भाजी आहे ना अशी पसरायची त्याच्यावरती आणि परत झाकण ठेवायचं, कारण भाजी आणि ते डोसा आहे ना एक झाला पाहिजे त्याच्यासाठी. थोडा गॅस फास्ट करते मी. आता मी ते भाज्या वापरलेत ना, त्याच्या विरुद्ध पण तुम्ही भाजी वापरू शकता. काकडी म्हणा, फ्लावर, कोबी, असं गाजर, असं कोणत्या पण भाज्या अशा वापरू शकता तुम्ही. गॅस कमी केलाय. आता झाकण काढते. मस्त वाफ आले. आता डोसा आहे ना तसाच पहिल्यासारखा मोडायचा. हा असं मोडून घ्यायचा दुमडून. हा मोठाच ठेवते, असा तोडत नाही. तुम्ही पण नाही तोडले तरी चालतील. हे असे कापून नाही ना, हे कापून का दाखवले तुम्हाला, म्हणजे मुलांना समजा तुम्ही डब्यासाठी दिले तर ते अख्खे कसे डब्यात देणार, म्हणून असे फोडून द्यायचे, तोडून असे तुकडे करून असे डब्यात भरायचे. आणि घरगुती खायचे असले तर असे लांबचे लांब केले तरी चालतील. हे मसाला डोसा एकदम मस्त रेडी तयार आहे. आपण पण करा आणि मला सांगा कसा झाला तो.